दरम्यान आता होणारा सामना असेल तो श्रीजा LIC शिरगाव विरुद्ध मंदिरा स्पोर्ट्स. श्रीजा LIC शिरगाव संघाने नाणेफेक जिंकल्याने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजीसाठी आमंत्रित केले मंदिरा स्पोर्ट या संघाला. या पहिल्या गिव्हअवेचा विनर ठरलाय तो कुणाल क्रिएशन. ज्यांनी आपल्या इंस्टाग्राम चॅनल आहे त्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायचं, आपलं नाव तिथे द्यायचं आणि मोबाईल नंबर द्यायचा आहे. जर तो विनर इथे असेल तर त्याने आपलं स्मार्ट वॉच इथून घेऊन जायचंय. कुणाल क्रिएशन 001 हा पहिला विनर ठरला या स्मार्ट वॉचचा आणि ते स्पॉन्सर केला आपल्याला पहिला स्मार्ट वॉच ते योगेश माने यांच्याकडून स्पॉन्सर केलं गेलंय पहिला स्मार्ट वॉच. हॅलो, सुस्वागतम. या ठिकाणी चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग पर्व 6 आपण पाहतोय. पहिला सामना या ठिकाणी संपन्न झालाय आणि दुसऱ्या सामन्याच्या दिशेने आता आपण वळतोय. देवाश्री लंबोदराच्या कृपेने प्रसिद्ध आहे गणपतीपुळे. देवाश्री लंबोदराच्या कृपेने प्रसिद्ध आहे गणपतीपुळे आणि आपण गणपतीपुळे प्रीमियर लीग पाहतोय. चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्यामुळे स्पर्धा आहे दर्दी म्हणून तर झाली आहे गर्दी आणि ही गर्दी सांगते की ही स्पर्धा किती महत्वाची आहे. आणि त्यानंतर वळूया आपण सामन्याच्या दिशेने. या ठिकाणी संघाला विनंती असेल की टीम मीटिंग जास्त आपण घेऊ नये. आजच्या सत्रातला दुसरा सामना इथे सुरू होतोय. एका बाजूला असेल मंदिरा स्पोर्ट्स तर दुसऱ्या बाजूला असेल LIC शिरगाव. संकेत गावणकर आपण समालोचन कक्षाशी संपर्क साधा. अतिशय सुंदर आयोजन नियोजन आपण पाहतोय. चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्या माध्यमातून आयोजित केलेली ही स्पर्धा गेली 5 वर्ष या स्पर्धेला एक चांगलं स्वरूप दिलं गेलंय आणि आता 6व्या वर्षामध्ये ही स्पर्धा पदार्पण करते. खरोखर जिल्ह्यातील खेळाडूंना या गणपतीपुळ्याच्या भूमीमध्ये खेळण्याची जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली ती चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्यामुळे. आणि जाऊया या ठिकाणी जाऊया. हॅलो, LIC शिरगाव संघ आणि मंदिरा स्पोर्ट्स दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी लक्ष असू द्या. 20 मिनिटांमध्ये आपल्या 4 ओव्हर या कंप्लीट झाल्या पाहिजेत याची नोंद घ्यायची आहे. हॅलो हॅलो, एक मिनिट. दोन्ही संघ लक्ष द्यायचंय. दोन्ही संघ आणि सर्व खेळाडू 5 षटकांचा सामना आहे. 5 षटकामध्ये 4 षटक टाकण्यासाठी तुम्हाला 20 मिनिटाचा अवधी दिला जाईल. 4 षटक टाकण्यासाठी तुम्हाला 20 मिनिटाचा अवधी दिला जाईल. दोन्ही संघ
सूचनेकडे लक्षपूर्वक ऐकायचंय. पंच 4 षटकं आपल्याला 20 मिनिटांमध्ये पूर्ण करायची आहेत. जर 20 मिनिटांमध्ये तुम्ही 4 षटकं पूर्ण केली नाहीत तर 5व्या षटकामध्ये तुमचा जो खेळाडू एक बाहेर असेल त्याला आतमध्ये आणणं गरजेचं असेल. तिन्ही संघांनी लक्षात घ्यायचंय 4 षटकं तुम्हाला 20 मिनिटांमध्ये कंप्लीट करणं गरजेचं असेल. जर 20 मिनिटांमध्ये तुम्ही षटकं कंप्लीट केली नाही तर 5व्या षटकासाठी अतिरिक्त प्लेयर तुम्ही सर्कलच्या आतमध्ये आणायचा. पंच 1 मिनिट. हॅलो, जाऊया पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने. आता या सामन्याला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. एका ठिकाणी पाहतोय आपण विक्रांत सावंत या पंचक्रोशीतला अष्टपैलू खेळाडू. हॅलो पंच, 1 मिनिट. एक्स्ट्रा प्लेयर दोन्ही टीमचे एक्स्ट्रा प्लेयर या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये संपर्क साधा. सामन्याला सुरुवात होते. प्रथम फलंदाजी करताना विक्रांत सावंत आणि दुसरीकडे आहे तो ओंकार केदार. पहिलं षटक घेऊन येतोय LIC शिरगाव संघाकडून विनय पाचकुडे. पहिला चेंडू या ठिकाणी निर्धाव चेंडू आपण पाहतोय. विक्रांत याला पहिला चेंडू न समजलेला चेंडू, त्यानंतर इथे प्रहार केला गेलाय. 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. या 2 धावांनी संघाचं खातं उघडलं जात आहे. पहिला सामना आपण पराजित झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सुवर्ण संधी इथे दिली जाईल आणि त्या संधीचं सोनं करणं हे मंदिरा स्पोर्ट्स संघाला नक्कीच तरी आव्हान असेल. आणि येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती सुंदर असा दमदार शानदार GPL चा चौकार पाहायला मिळतोय. आणि अशा पद्धतीने जर येणाऱ्या चेंडूवरती चौकार आले तर नक्कीच तरी मोठी अशी धावसंख्या आपण समोरच्या संघासमोर उभी करू शकतो. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन आपण पाहतोय. त्याचबरोबर इथे जे रसिक प्रेक्षक उभा आहे त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत करतोय. त्याचबरोबर युट्यूबच्या माध्यमातून जे रसिक प्रेक्षक या स्पर्धेदरम्यान जोडले गेले त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा जातोय मैदानाच्या दिशेने. या ठिकाणी विनय पाचकुडे पुढचा चेंडू घेऊन पाहूया विक्रांत साठी. अतिशय सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू आपण पाहतोय. इथे फलंदाजाला रोखून धरलं जातंय. डिक्लेअर स्वरूपात 1 धाव मिळते. एका धावेने पुन्हा एकदा धावसंख्या पुढे सरकताना दिसते. 1 धाव देखील महत्वाची असते कारण एका धावेने धावसंख्येचा मनोरा हा उंचावत असतो. त्यानंतर टॅप केलाय चेंडू आणि ते मात्र डेड बॉल इथे घोषित होतोय. कारण नियम आपण लावलाय या झाडांना चेंडूने कुठेही स्पर्श केला तर चेंडू हा डेड बॉल गृहीत धरला जाणार आहे. पाहूया पुढचा चेंडू विनयचा. विक्रांत साठी सुंदर चेंडू या ठिकाणी हाताळला जातोय. निर्धाव चेंडू आपण पाहतोय. विक्रांत सावंत पंचक्रोशीमध्ये ज्याच्या नावाचा दबदबा राहिलाय, अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो विक्रांत सावंत इथे फलंदाजी करतोय. आणखीन एक चेंडू इथे वाईट स्वरूपातला पाहायला मिळतोय. अतिरिक्त 1 धाव पुन्हा जोडली जाते. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना पाहूया मंदिरा स्पोर्ट्स संघ किती धावांचा मनोरा रचतोय. पुन्हा वाईटचा इशारा. आता मात्र गोलंदाज कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी. 2 चेंडू त्याच्याकडून वाईट स्वरूपात हाताळले गेलेत. समोरच्या संघाला अतिरिक्त 2 धावा बहाल करतोय आणि त्यानंतर पुन्हा वाईट चेंडू +1 अशा 2 धावा मिळत आहेत. म्हणजे एकूण आतापर्यंत अतिरिक्त स्वरूपात इथे 4 धावा या गोलंदाजाने खर्च केल्यात. विनय पाचकुडे याला कुठेतरी आपल्या गोलंदाजीमध्ये बदल करावा लागेल. चेंडूला सुस्थितीमध्ये टाकावा लागेल. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन विक्रांतसाठी विनय पाचकुडे आणि ते मात्र सुंदर फटका खेळायचा होता. चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये स्थिरावलाय. षटक समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचले बिनबाद.
11 धावा. 11 धावांवरती पोहोचलाय तो मंदिरा स्पोर्ट्स संघ आणि त्यानंतरचं दुसरं षटक असेल गोल्डन षटक. हॅलो, या ठिकाणी रसिक प्रेक्षक ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांना विनंती असेल की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. आयोजकांची विनंती आहे आपणास. दुसरं षटक घेऊन येतोय अक्षय. गोल्डन षटक अक्की. अक्षय कुंभार या ठिकाणी मागझनवरून येई स्पर्धा खेळण्यासाठी आपण त्याला पाहतोय. दुसरं षटक गोल्डन षटक हाताळतोय. सामोरं जाईल तो ओमकार केदार. या ठिकाणी पहिला चेंडू वाईट स्वरूपातला टाकला गेला. अतिरिक्त धाव समोरच्या संघाला दिली आहे. पाहूया आपण मागझनवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी का आलो इथे स्पष्ट करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा वाईट +1 अशा 2 धावा म्हणजेच आतापर्यंत 3 धावा अतिरिक्त स्वरूपात हा गोलंदाज खर्च करतोय. पाहूया पुढच्या चेंडूवरती काय जादू करतो का. परंतु इथे मात्र सुंदर हटके पटके आणखीन एक येतोय चौकार. ओमकार केदार याच्या बॅटमधून आपल्याला एक खणखणीत चौकार पाहायला मिळतोय. नुकती जी पंचक्रोशी मर्यादित आपण स्पर्धा पाहिली त्यामध्ये विजेत्या चषकावरती ज्यांनी नाव कोरलं होतं आणि या दरम्यान पुन्हा एकदा व्हाईटचा चेंडू हाताळतोय. मोरिया स्पोर्ट्स आयोजित भव्य नाईट अँड ड्रम क्रिकेट स्पर्धा पंचक्रोशी मर्यादित या स्पर्धेमध्ये या बेबी स्पोर्ट्स गणपतीपुळे संघाने विजेता चषकावरती नाव कोरलं आणि त्यामध्ये दमदार शानदार अशी कामगिरी राहिली ती मिथिल केदार आणि ओमकार केदार या 2 बंधू राजांनी चमकदार अशी कामगिरी त्या ठिकाणी केली होती. परंतु आता आपण पाहतोय ती GPL आणि GPL मधला हा दुसरा सामना इथे चालू आहे. पाहूया पुन्हा एकदा अक्षय याचा पुढचा चेंडू ओमकारसाठी. पुन्हा एकदा पंचांचा इशारा 2 हात वर करून वाईट स्वरूपातला. अतिरिक्त धावा वारंवार खर्च करतायत गोलंदाज. समोरच्या संघाला धावा दिल्या जात आहेत त्याच्यामुळे धावसंख्येचा मनोरा आता मात्र उंच व्हायला सुरुवात झालेला आहे. या अतिरिक्त धावा कुठेतरी रोखणं गरजेचं आहे. पाहूया पुन्हा एकदा अक्षय टू ओमकार अशा स्वरूपातलं त्या ठिकाणी हा खेळ चालू आहे. पाहूया पुढचा चेंडू इथे मध्ये पायामध्ये टाकलेला चेंडू चौकारामध्ये रूपांतरित करतोय तो ओमकार केदार. पुन्हा एकदा 4 धावांनी धावसंख्या पुढे सरकते. अशा पद्धतीने जर धावसंख्या वाढत गेली तर नक्कीच तरी मंदिर स्पोर्ट्स संघाची धावसंख्या ही भली मोठी अशी उभी होऊ शकते. पुन्हा एकदा येतोय दमदार शानदार GPL चौकार. सलग 2 चौकार आतापर्यंत आपण त्याच्या बॅट मधून पाहतोय. पाहूया इथे चौकाराची हॅट्रिक होते का या येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती. त्या दरम्यान वाईट +1 अशा 2 धावा. टोटल 4 धावा इथे मिळत आहेत या संघाला कारण आपण गोल्डन षटक पाहतोय. पुन्हा एकदा वाईट +2 पुन्हा 4 धावा. धावसंख्या पाहूया. पाहूया पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा वाईट चेंडू हाताळला गेलाय गोलंदाजाने. आता मात्र धावसंख्या वाईट स्वरूपात इथे वाढताना दिसते. पंच 1 मिनिट. या ठिकाणी जाऊया पुन्हा सामन्याच्या दिशेने. गोल्डन षटक हाताळतोय. धावा या डबल होताना दिसतील. पाहूया अक्षय पुन्हा एकदा ओमकारसाठी पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र कुठेतरी फटका चुकला जातोय. चेंडू मैदानात स्थिरावलाय. निर्धाव चेंडू आपण पाहतोय. अशा पद्धतीने फलंदाजाला रोखलं तर नक्कीच आपण धावसंख्येला आळा बसू शकतो आणि त्या दरम्यान अक्षयने हाताळलाय सुंदर चेंडू. चेंडूने वेध घेतला येष्ट्यांचा आणि इथे विकेट पाहायला मिळते. गोल्डन षटक आहे त्याच्यामुळे
5 धावा या मायनस स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतील. त्या ठिकाणी 5 धावा मायनस झाल्यानंतर सूरज भूते मैदानात दाखल होतोय. सुंदर अशी विकेट अक्षयने संपादन केली. ओमकार केदार इथे बाद होताना दिसला आणि त्यानंतर सूरज याच्या बॅटमधून आपण पाहतोय खणखणीत चौकार. षटक देखील समाप्ती होते. आता पाहूया आपण एकूण धाव संख्या किती होते. या ठिकाणी धाव संख्या होते 57 धावा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या पोहोचले 57. पाहूया तिसरं षटक कोण हाताळेल. त्रिजा LIC शिरगाव संघाकडून आणि या ठिकाणी स्ट्राइक वरती आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत ते विक्रांत सावंत याला. आपण इथे पंच म्हणून पाहतोय पंकजदादा खेऊर, प्रशांतदादा भूते आणि त्यानंतर वैभव सागवेकर यांच्या माध्यमातून इथे पंचांचं काम पाहिलं जातंय. आणि त्याचबरोबर ती लाईनमन म्हणून आपण पाहतोय कमिटीचे सर्व मेंबर. आणि या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी या पंचक्रोशीतून बाहेर गावाहून जे रसिक प्रेक्षक इथे आलेले आहे त्यांचं देखील पुन्हा एकदा आवर्जून हार्दिक स्वागत आणि धन्यवाद देतो. कारण तुमच्यामुळे या सामन्यांना रंगत असते. आणि तिसरं षटक घेऊन येतोय विनय पाचकुडे. इथे पहिला चेंडू हाताळलाय. खेळपट्टीवरती चेंडू स्वतःच्या जागेवरती अडवून धरला गेलाय. निर्धाव चेंडू. पाहूया तिसऱ्या षटकातला पुढचा चेंडू. इथे मात्र टॅप केलाय चेंडू परंतु इथे क्षेत्ररक्षक करतोय. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय या क्षेत्ररक्षकाकडून. 2 चेंडू निर्धाव स्वरूपातले. त्यानंतर पाहूया पुढच्या चेंडूवरती हल्ला बोल करेल का विक्रांत सावंत परंतु हा देखील चेंडू मैदानात अडवून धरला जातोय. 3 चेंडू इथे निर्धाव स्वरूपात आपण पाहतोय. विनय पाचकुडे तिसरं षटक हाताळत असताना अतिशय सुंदर कामगिरी त्याच्याकडून घडते. 3 चेंडू निर्धाव आतापर्यंत आणि त्यानंतर हाताळला गेला एक खराब चेंडू वाईट स्वरूपातला. इथे पंचांनी इशारा दिलाय. अतिरिक्त 1 धाव पुन्हा एकदा धाव संख्येसोबत जोडली जाते. त्यानंतर इथे सुंदर फटका खेळला गेलाय. चेंडू जाईल एका धावेच्या जाहीर क्षेत्रामध्ये. या एका धावेने पुन्हा धाव संख्या थोडीशी पुढे सरकते. पाहूया तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. किती धावांचा मनोरा या षटका दरम्यान उभा केला जाईल. पुन्हा एकदा आपल्या सहकार्याने काहीतरी कानमंत्र दिलाय सूरजने. पाहूया या कानमंत्राच्या आधारे कशा पद्धतीने येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती फटका खेळ्या आणि त्या दरम्यान इथे सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय. हा देखील चेंडू इथे निर्धाव स्वरूपातला आपण पाहतोय. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण इथे सजवलं गेलंय. अक्षय याने सुंदर क्षेत्ररक्षण केलंय. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा आणि त्या दरम्यान इथे पुन्हा वाईटचा इशारा येतोय. अतिरिक्त एका धावेची भर देऊन जातोय हा चेंडू विनय पाचकुडे. याआधी सुंदर निर्धाव असे चेंडू त्याने टाकलेत आणि त्यानंतर या चेंडूवरती येतोय पुन्हा एकदा शानदार असा चौकार. तिसऱ्या षटकाची सांगता झाल्यानंतर धावसंख्या पोहोचते 64 धावा. या आधीचा आपण सामना पाहिला. पहिला सामना आजच्या रजनीतला त्यामध्ये 90 धावा उभ्या केल्या गेल्या होत्या परंतु त्या धावा चेस करत असताना मंदिर स्पोर्ट्स कुठेतरी पराजित होताना दिसला. आणि त्यानंतर पाहूया आपण दुसरा सामना इथे सुरू झालाय. 3 षटकांचा खेळ संपलाय. 64 धावा झाल्यात. आता मात्र 4थ्या षटकाला प्रारंभ होताना पाहूया इथे गोलंदाज कोण येतोय.
गोलंदाजाचं नाव पवन. पवन येतोय चौथं षटक घेऊन पंचांच्या उजव्या हाताने आणि ते मात्र पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल चढवलाय. सूरज भुते खणखणी दमदार शानदार GPL चा चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये बदल घडतोय. धावसंख्येमध्ये जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर येणाऱ्या चेंडूवरती चौकार हा ठोकावा लागेल. पाहूया पुढच्या चेंडूवरती देखील पुन्हा चौकार येईल का, परंतु हा चेंडू जाईल 2 धावांच्या क्षेत्रामध्ये. या चेंडूवरती 2 धावांची भर पडते. पाहूया पुन्हा एकदा धावसंख्या पुढे पुढे सरकताना दिसेल मंदिरा स्पोर्ट्स गणपतीपुळे संघाची. आणि त्या दरम्यान इथे मात्र सुंदर चेंडू हाताळला गेलाय पवन याच्या माध्यमातून. पहिल्या चेंडूवरती चौकार, त्यानंतर 2 धावा, त्यानंतर निर्धाव चेंडू आणि त्यानंतर या चेंडूवरती देखील येतोय सुंदर चौकार. सूरज भुते हा देखील एक चांगला फलंदाज आहे. या पंचक्रोशीमध्ये त्याच्या देखील नावाचा दबदबा राहिलाय. ऑल भगवतीनगर संघामधून आपण त्याला वेळोवेळी खेळताना पाहिलंय, परंतु आज दमदार शानदार कामगिरी त्याच्याकडून होणं गरजेचे आहे. आणि पुन्हा एकदा येतोय सुंदर चौकार. मंदिरा स्पोर्ट्स गणपतीपुळे या संघामध्ये त्याची निवड झाली आणि आपल्या संघासाठी आपल्या संघाच्या नावासाठी इथे खेळणं गरजेचं आहे. आणि तोच खेळ इथे चोरटी धाव घेत असताना इथे मात्र विकेट पाहायला मिळते. विक्रांत या ठिकाणी विक्रांत सावंत बाद होतोय. धावसंख्या असेल 78 धावा. चौथं षटक इथे समाप्ती झाले आणि धावसंख्या झाली 78. पाहूया पाचवं षटक, शेवटचं षटक, निर्णायक षटक. पाहूया गोलंदाज कोण येतोय. श्रीजा LIC शिरगाव संघाकडून. गोलंदाजाचं नाव सांगा. संकेत. संकेत करंजेकर मागझन या ठिकाणून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलाय. पाहूया त्याच्या गोलंदाजीचा खेळ. शेवटचं षटक, निर्णायक षटक घेऊन येतोय संकेत. पंचांच्या उजव्या हाताने सामोरं जाईल तो सूरज भुते. पहिला चेंडू, नो चेंडू. या चेंडूचं संधीचं सोनं करायचं होतं, परंतु चेंडू एक धाव देऊन जातोय. पाहूया पुढचा चेंडू. पहिला चेंडू खराब चेंडू हाताळल्यानंतर इथे पुलटॉस चेंडू दिला गेलाय. चेंडू पाठवलाय मैदानाच्या बाहेर 4 धावांसाठी. पाहूया काय निर्णय असेल पंच या ठिकाणी डिस्कस करून. पंच या ठिकाणी डिस्कस करून आपला निर्णय जाहीर करतील. या ठिकाणी पंच चौकार दिलाय. 4 धावांची भर देऊन जातोय. आणि इथे नो चेंडू. या ठिकाणी प्रथमेश सागवेकर यांच्याकडून एक बक्षीस जाहीर होतंय सूरज साठी. तर इथे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जर वारंवार येणाऱ्या चेंडूवरती चौकार बसले तर नक्कीच 500 रुपयाचं बक्षीस इथे लावलं गेलंय प्रथमेश सागवेकर यांच्याकडून. परंतु हा देखील चेंडू इथे आपण मैदानात पाहतोय स्थिरावलेला निर्धाव चेंडू. आता मात्र फलंदाज स्वतःच्या कामगिरीवरती थोडासा नाराज होतोय.
पाहूया, परंतु नाराज होऊन चालणार नाही. येणाऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा हल्ला बॉल चढवावा लागेल आणि हा चेंडू नो चेंडू पंचांनी घोषित केला आहे. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाते. संकेत करंजेकर पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र टॅप केलाय चेंडू आणि इथे सुंदर क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. अक्षय चाळके कासरवेली गावाहून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलाय आणि दमदार शानदार इथे क्षेत्ररक्षण करतोय आणि इथे एक धाव निश्चित तरी डिक्लेअर स्वरूपात नोंदवली जाते. या पुढचा चेंडू, या चेंडूवरती क्लीन बोल्ड केलं जातंय. विकेट पाहायला मिळते आणि 5 षटकांच्या समाप्तीनंतर एकूण धावसंख्या पोहोचली 86 धावा. 87 धावांचं आव्हान आहे ते त्रिजा LIC शिरगाव या संघासमोर. 87. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. चला क्षेत्ररक्षण सजवून घ्या कारण आज ओपनिंग सेरेमनी होती त्यामुळे खूप वेळ झालाय आणि एक सामने अजूनही खेळायचे असतील त्यामुळे चला खेळांगणामध्ये थोडी ताबा घ्या. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ गणपती आयोजित GPL यानी की गणपती प्रीमियर लीग पर्व 6 आणि या सर्व पर्वातील आजची ही पहिली रजनी आहे आणि पहिल्या रजनीतील सामना क्रमांक 2. चला लाईव्हन वर्ग आपण आपापल्या जागेवरती चला. पहिला मानकरी जो ठरला होता आपण पाहतोय कुणाल बेंद्रे मॅन फ्रॉम नाखरे पावस गावाला बिलॉंग करणार होता आणि पहिला गिव्ह हॅपचा मानकरी जो ठरला होता मला वाटतं तो नसेल इथे. मित्रा खूप खूप नशीब भाग्य आहे कारण या GPL पर्व 6 मध्ये पहिल्या नशिबाचं जार तुझं उघडत जाते. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. सामना रंगलाय. सलर बॅटर या स्पर्धेमध्ये सर्वात महागडा खेळाडूचा ठरला होता अक्षय चाळके आपण पाहतोय. ड्रॉपिंग की सोडून सज्ज झाला असेल. नॉन स्ट्राईक एंड वरती आपण पाहणार आहोत. अख्खी दोन्ही अक्षय बंधुराजांची जोडी आता मैदानामध्ये आली आहे. अक्षय तो अक्षय कोण घमासान युद्ध इथे क्रीडांगणामध्ये करणार. गोलंदाजी बाद करून विक्रांत सावंत. अक्षय कुंभार प्रॉपिंग किस वरती खेळण्यासाठी सज्ज असेल आणि गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय मंदिर स्पोर्ट्स संघाचा विक्रांत. पंतांचा सिग्नल येतोय. दुसऱ्या इनिंगला इथे आरंभ केला जातोय. भला मोठे टार्गेट आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी मजा येते ती आहे त्याच्या पाठीवरती रेगाड्या मारण्यात नाही येत. इथे शून्यातून विश्व निर्माण करायचंय. कोण करणार शून्यातून विश्व निर्माण कारण भल्या मोठ्या धाबांचा पाठलाग इथे करायचा आहे. गोलंदाजी बाहेर करू षटक क्रमांक पहिलं. नौका चेंडू वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिले षटक घेऊन दाखल केला जातोय विक्रांत सावंत. पहिला चेंडू समोर इथे ऐकवर खेळाडू सज्ज आहे. पहिला चेंडू अकुट टप्प्याचा होता पाठवला जातोय खबर वडिलांच्या बाहेर. 2 धावांसाठी या 2च्या मदतीने वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं असेल. धावांचा श्री गणेश इथे केला जातोय. भलं मोठं टार्गेट आहे. शांत बसून चालणार नाहीये. योग्य त्या टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे आणि तोच कार्यक्रम करण्यासाठी अक्षय पुढे एकदा प्रॉपिंग केस वरून सज्ज झाला असेल.
ऑफसाईड 4, लेग साईड 3, क्षेत्ररक्षण अक्षयसाठी सजवलं जाते. विक्रम सावंतचा नेक्स्ट बॉल. यावेळी टाकलेला चेंडू लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंच व्हाईट +1चा इशारा केला जातोय. टोटली 2 धावा मिळतील. या 2च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 4 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 4 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागलेत. चांगली फलंदाजी करावी लागेल. माणसाने 3 नियम पाळले पाहिजे. शांत, संयम आणि नंतर कार्यक्रम. आणि तोच कार्यक्रम इथे करायचा आहे. कोण करणार आहे येणाऱ्या चेंडूवरती कार्यक्रम. यावेळी गोलंदाज करतोय आपला कार्यक्रम. व्हाईट बॉलचा इशारा इथे पुढे एकदा पंच दिले जातील. व्हाईट बॉलचा इशारा आहे. तुम्ही रन केलायत मस्त, पण समोरच्या रंगाला देताय देखील रन करायला फस्त, कारण धाबा अतिरिक्त मोजल्या जात आहेत. 1च्या मध्ये धावसंख्या 5 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्या मीडियम पेसर विक्रांत सावंत. पुढील चेंडू यावेळी मोठा फटका अगदी बुक केलाय. चौकारासाठी चेंडूला इथे बुक केला जातोय. येतोय दणदणीत चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 9 अंकांवरती दान पोहोचली असेल. अक्षयला माहिती आहे शांत बसून निरीक्षण करायचं, योग्य त्या टप्प्यात कार्यक्रम करायचा आणि तोच कार्यक्रम इथे केला जातोय. नंतरचा चेंडू थोडासा लो फुलटॉस होता. पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो बॉलचा अतिरिक्त इशारा. धावसंख्या टीमची टोटल 10 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. परत एकदा मीडियम पेसर विक्रांत सावंत, ऑल भगवती नगर गावाला बिलॉंग करणारा हा विक्रांत यावी आपण पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे एकदा लेग स्टिकच्या बाहेरून जाणारा होता चेंडू. व्हाईट +1, टोटली 2 धावेसाठी. अतिथी माती म्हटली जाते, अतिथीचे चुका म्हटल्या जातात. त्या चुका खेळांगणाच्या आत इथे घडल्या जात आहेत. क्रिकेटवरती चुकीला माफी नाही. त्या चुका कुठेतरी आता रोखणं गरजेचं आहे. विक्रांत सावंतला आपली लेंथ आणि लाईन आता सुधारणं गरजेचं आहे. तर विक्रांत सावंत पुढे एकदा इथे सज्ज आहे. नंतरचा बॉल काय फटका होता. अगदी चांगलं क्षेत्ररक्षण यावी संकेत राजवडकर पुन्हा एकदा करतोय. गतवर्षीचा काम बेस्ट फिल्डर आहे. या क्रीडांगणामध्ये दाखवून दिले जाते. अप्रतिम सुंदर अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारं क्षेत्ररक्षण यावी आपण संकेत राजवडकरच्या माध्यमातून इथे धावा रोखल्या जातात. आपल्या संघासाठी 4 धावा रोखल्या जात आहेत. वारंवार कान मंत्र दिल्या जाते, सलामत केली जाते, चर्चा केली जाते. क्रिकेटमध्ये कोणी मोठं नसतं किंवा कुणी छोटं नसतं. तो क्रिकेटचा खेळ सांघिक खेळ म्हणून ज्याला ओळखला जातो. साथीने खेळ खेळला जाणारा हा क्रिकेटचा खेळ आपण क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहतोय. पुन्हा एकदा अक्षय खेळण्यासाठी सज्ज असेल. छोटा पॅकेट बडा धमाका करण्याचा इथे केला गेला प्रयत्न आहे. चेंडू नो +1, टोटल 2 धाब्यांसाठी इथे मोजला जातोय. 2 धाबा इथे खर्च केल्या जात आहेत. धावसंख्या 14 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. या खेळपट्टीचा इतिहास राहिला होता की गोलंदाजांना 7 मिळते, पण मागच्या 2 सामन्यांचा जर रिझल्ट बघायला गेला, 3 इनिंगचा जर रिझल्ट बघायला गेला, तर कोणताही गोलंदाज कामयाब ठरला नाहीये. अप्रतिम गोलंदाजी करणं यावे गरजेचं असेल. विक्रांत सावंत थोडासा मागण्या ठरतोय. नंतरचा चेंडू अगदी चेंडूला पाठवला गेलाय. मिड विकेट बॉलच्या बाहेर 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 4 धाव्यांसाठी. अप्रतिम फटका इथे खेळला जातोय. 4 धावा इथे मिळतील. धावसंख्या झटपट आणि पटपट बदलत चालली असेल. 18 या धावसंख्येवरती भारताची रन मशीन, टन मशीन म्हणून ज्याला ओळखला जातो, विराट कोहली याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ यावेळी स्कोर कार्डवरती तब्बल लागला असेल 18 या धावसंख्येवरती. नंतरचा चेंडू अगदी हसवा फसवा टाकला होता. शॉर्ट बॉलचा इशारा इथे पंचांमध्ये येतोय. कोणत्या प्रकारची धाव म्हणजेच काय निर्धाव चेंडू इथे फेकला जातोय. अगदी जमिनीला हसवत आणि फसवत जाणारा चेंडू होता. अपेक्षित उंचीप्रमाणे चेंडू थोडासा इथे लो राहिला असेल. नंतरचा चेंडू यावेळी खेळ आहे. चेंडू पाठवलाय. अप्रतिम क्षेत्ररक्षण ओमकार केदारच्या मदतीने इथे रोखल्या गेल्यात. आपल्या संघासाठी 4 धावा. अतिशय उच्च दर्जाचे क्षेत्ररक्षण इथे केले जाते. षटक क्रमांक 1चा खेळ इथे समाप्त असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती मोजली गेली आहे 18. 24 चेंडू आणि 69 धावांची गरज इथे असेल. रिक्वायरमेंट डेट सांगून जाणार आहे. प्रत्येक चेंडूवरती 2 ते 3 धावा तुम्हाला बनवणं गरजेचं असेल. आता येणारे जे शतक आहे गोल्डन शतक, जितक्या धावा बनवल्या जाणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. जीपीएल मधलं महाशतक, महापर्व आणि महापर्वामध्ये येणार हे शतक गोलंदाजीवरून महत्व आहे. गोलंदाजी मार करून लोकल बॉय, चॉकलेट बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो, योगेश भिडे गोलंदाजी ऑन मार्क झालाय. समोर आहे अक्षय चाके, मॅन फ्रॉम क्रासरविले गावाला बिलॉंग करणारा अक्षय यावी दाखल झालाय. गोल्डन शतक, जितक्या धावा बनवल्या जाणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. अक्षय चाके प्रॉपिंग की स्वरूप खेळण्यासाठी ते सज्ज झालाय. पहिला चेंडू अकुट टप्प्याचा होता. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. येतोय दणदणीत खडखडीत
GPL चा चौकार. 4च्या मदतीने धावसंख्या डबल केली जाणार 8 या धावसंख्येवरती. नंतरचा फटका भाई तो मजा आ गया, मजा तो आने वाला. हे परत एकदा खेळला, बॅकफूट पंच आला, स्वतःला एक पॉइंट मागे घेतलं आणि त्यानंतर खेळला फटका एक्स्ट्रा कव्हर बॉर्डरच्या बाहेर. 4 धावांसाठी असेल. 4च्या मदतीने धावसंख्या यावी झटपट पटपट बदलत चालली असेल. धावसंख्या 34 अंकांवरती दान पोहोचली असेल. अक्षय पुढे एकदा खेळण्यासाठी सज्ज आहे. ड्रॉपिंग केसवरून नंतरचा चेंडू थोडासा दिशा दिशा भटकलाय, करतोय संघाची दुर्दशा. तो +1 टोटली 2 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. टोटल 4 धावा या चेंडूवरती खर्च केल्या जाणार आहेत. वेळ प्रत्येकाची येत असते, प्रत्येकाने वेळेसाठी थांबलं पाहिजे. यावेळी आली अक्षयची वेळ, खेळ आहे. 2 धाब्यांसाठी इथे फटका खेळला जातोय. अप्रतिम फलंदाजी इथे केली जाते. 2+2 टोटल 4 धाबा गोल्डन आहेत. गोल्डन धाबा इथे मिळत आहेत, तर धाबा वसूल देखील केल्या जात आहेत. नंतरचा चेंडू परफेक्ट इथे ब्रह्मास्त्र इथे होतं. नो चान्स बॅटमन म्हणजेच काय परफेक्ट ब्लॉकर इथे वापरला गेला. निर्धाव चेंडू येतोय. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. 20 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 45 रनची आवश्यकता असेल. प्रति चेंडू मागे रिक्वायर्ड रेट 1.2चा तुम्हाला आखणं गरजेचं आहे. त्याशिवाय सामना तुमच्या खिशामध्ये येणार नाहीये आणि तेच करणं इथे घमासान युद्ध आहे. नंतरचा चेंडू बॉल बॉल दांडी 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 गोल. विकेटचं पतन यावेळी घडलंय. गोल्डन शतक होतं तर गोल्डन धावा मायनस देखील केल्या जाणार आहेत. 5 धावा यावेळी मायनस केल्या जाणार आहेत. तू शेर आहेस तर मी 1.25 शेर आहे. योगेश भिडेने दाखवून दिलं जातंय. या का क्रीडा नगरी मध्ये माझा दम कम राहिलाय, का माझी बोली भाषा आहे इथे दाखवून दिलं जातंय. 5 धावा मायनस केल्या जाणार आहेत. पुढे एकदा 5 धावा मायनस केल्यानंतर धावसंख्या 37 धावसंख्या 37 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. अप्रतिम कामगिरी केली होती अक्षयने, पण ऐनवेळी झालेली महाचूक गंभीर चूक आहे. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने याबी बळतोय. संकेत करंजेकर नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने याबी आलाय. बंडांच्या स्वरूपामध्ये संकेत ची पावलं आता क्रीडांगणाच्या दिशेने वळली आहेत. पहिला चेंडू याबी संकेत फेस करत असताना पंचने दिलाय. व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धाब इथे मोजली जाणार आहे. +2 धाबा इथे केल्या जाणार आहेत. त्याच्या 2 धाबा इथे खर्च केल्यानंतर टीमची धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू लो फुल टॉस होता, लॉलीपॉप फुललाय. षटक संपलं जाते. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय. निर्णायक 2 षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे. वजाबाकीचा खेळ आता क्रीडांगणामध्ये रंगणार आहे. सामना येऊन टेपलाय. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी अजूनही 18 चेंडू आणि 48 धावांची अजून सामना जिंकण्यासाठी गरज आहे. 18 चेंडू 48 धावांची गरज आहे. सामना टाय झाला तर काय? पिंटू गावडकर, सामना टाय झाला तर काय याचं उत्तर काय? सुपर ओव्हर आहे. सुपर नाही तर ती डुप्पर ओव्हर ठरणार आहे. 18 चेंडू आणि 48 रनची आवश्यकता आहे. टीम मीटिंग आहे. टीम मीटिंग घेण्याचं कारण आहे कोणता गोलंदाज इथे आणला जाणार आहे, कारण 1 शतक हे बॅटिंग पॉवर प्ले असणार आहे. ते कोणतं वापरलं जाणार हे खूप महत्वाचं असेल. टायमिंग चालू केलंय मित्रांनो. वेळ खर्च केला जातोय तुमचा. वेळ तुमच्यासाठी थांबत नाहीये तर तुम्ही का थांबताय? आतापर्यंत तुमची 2 षटक हाताळली गेली आहेत. 10 मिनिटांचा वापर तुम्ही इथे केला गेलाय याची नोंद घ्या. मंदिरा स्पोर्ट्स संघाचा कर्णधार आपण 10 मिनिटं खर्च केल्या गेल्यात याची आपण नोंद घ्या. संकेत राजवाडकर उर्फ गुंड्या ऑन गोलंदाजी मार्क इथे दाखल केला जातोय. वैयक्तिक पहिलं आणि सगळ्याकडून 3रं षटक. पहिला चेंडू अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. येतोय इथे डॉट बॉल. निर्धाव चेंडूने केली जाणारी गोलंदाजीला सुरुवात म्हणजेच काय कहाणीमध्ये ट्विस्ट, सामन्यामध्ये येणार रोमांच. नंतरचा चेंडू फिंगर रोल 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 चेंडूला पाठवून दिला जातोय. चेंडू चालला असेल. इक्लर 2 धाब्यांसाठी इथे येतोय. 2 धाबा या चेंडूवरती खर्च केले जाणार आहेत. संकेत राजवाडकर सोमेश्वर गावाला बिलॉंग करणार आहे. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा होता. चेंडूला पाठवून दिला जात आहे. हेस्टा कव्हर बॉर्डरच्या बाहेर 4 धावांसाठी येतोय GPL चा चौकार. GPL चौकार खेचल्यानंतर धावसंख्या स्कोर कार्ड रिझर्व्ह वरती चालली असेल. तब्बल पोहोचली आहे आतापर्यंत
45 अंकांवरती हिटमॅन म्हणून ज्याला ओळखला जातो रोहित शर्मा याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ स्कोर कार्ड वरती लागलाय. पुढे एकदा टप्प्याचा बॉल होता, शॉर्ट ऑफ द डे सजवायचा होता. चांगलं क्षेत्ररक्षण ओमकार केदारच्या मदतीने इथे घडतंय. कोणत्या प्रकारची धाव इथे दिली जात नाही, चांगलं जखडून ठेवलं जातंय. संकेत राजवडकर आपण पाहतोय. 14 चेंडू आणि 42 रनची आवश्यकता आहे. सामना अजूनही संपला नाहीये. संकेत इथे दाखवून देतोय. वाईड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब या स्कोर कार्ड वरती जमा केली जाणार आहे. आपण पाहतोय अक्षय प्रॉपिंग केस वरून यावेळी टाकलेला चेंडू थोडासा लेगस्टिकच्या बाहेर उडून पुढे एकदा पंच इथे करतायत. नियम क्रमांक क्रिकेट जगतावरील मोडला जातोय. 22वा नियम इथे मोडलाय. वाईड बॉलचा इशारा दिला जातोय. नंतरचा चेंडू अप्रतिम होता, लाजवाब. फिंगर रोल केली जाते, मॅजिक डिलिव्हरी ऑन केली गेली. इथे चेंडू पडल्यानंतर फलंदाजापासून दूर नेला गेला. मॅजिक डिलिव्हरी ऑन करतोय संकेत राजवडकर. गोलंदाजी बाहेर करून पंचांच्या उजव्या हाताकडून अराउंड विकेट इथे गोलंदाजी करत असताना संकेत. नंतरचा चेंडू थोडासा इथे बाहेर टाकला जातोय. पंच पुन्हा एकदा वाईड बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर कार्ड वरती जमा. धाव संख्या 48 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू अगदी खोदून काढला जातोय. पायामध्ये होता चेंडू, लॉप केला, हॉप केला. चेंडूला 4 धाब्यांसाठी उडवून दिला जातोय. या 4च्या मदतीने षटक क्रमांक 3चा खेळ इथे समाप्त होतोय. धाव संख्या दान पोहोचली असेल 52 धावा. 12 चेंडू आणि 35 रनची आवश्यकता आहे. व्हॉट अ मॅच, काय सामना आहे. 12 चेंडू आणि 35 रनची आवश्यकता. कोण जिंकेल? 19-20 मधली लढत क्रीडांगणाच्या आतमध्ये इथे रंगली आहे. 2020 मधील 19वा, वन डे मधील 49वा आणि या 5 मधील दुसऱ्या इनिंग मधलं हे 4थं षटक खूप महत्वाचं आहे. या षटकामागे किती धावा डिपेंड केल्या जाणार, येणाऱ्या 6 चेंडूवरती किती धावा आपल्या गोलंदाजासमोर ठेवल्या जाणार आहेत याच्यासाठी केला जायला होता अट्टहास, जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. या मॅच नंतर सेकंड गिव्ह अवे काढला जाणार आहे. प्रेक्षक गॅलरीसाठी खुशखबर आहे. कमेंट, लाईक, सबस्क्राईब जर केला नसाल तर आता रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हला करून घ्या. जाऊया क्रीडांगणच्या दिशेने. गोलंदाजी बार करून योगेश भिडे. पहिला चेंडू फेकलाय, पंचांचा नो बॉलचा इशारा. +1, टोटल 2 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. या 2च्या मध्ये त्याने धाव संख्या झटपट आणि पटपट, अल्टीमध्ये कल्टी, आले लहर. कोण करणार विजयाचा पहिला महाकहर? महाकहर करण्यासाठी चाललेली ही घमासन युद्ध आपण क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे एकदा नो बॉलचा इशारा. +1, टोटल 2 धावा. आतापर्यंत योगूने 0 चेंडू फेकलेत आणि 4 धावा इथे खर्च केल्या असतील. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली असेल. अब तक 56 धावा इथे स्कोर कार्ड वरती उभारल्या जात आहेत. 12 चेंडू आणि 31 रनची आवश्यकता असेल. 12 चेंडू आणि 31 रनची आवश्यकता आहे. माणूस कितीही बुद्धीनुसार, शक्तीनुसार मैदानातला खेळ करत असला तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार मैदानामधला त्याला डाव स्वीकारावा लागतोय. आणि आता कोण डाव स्वीकारणार? सामना दोन्ही संघांच्या बाजूने इथे झुकत चालला असेल. बॅटिंग वर्गामधून पाहतोय आपण संकेत कशा प्रकारे कामगिरी यावी करणार आहे. विजयाचे संकेत आपल्या संघासाठी संकेत देईल का? टप्प्याचा बॉल बोलला आहे. नको बघू सरागानं, तुझी दांडी दांडी उडवली बघ वागानं. येस, विकेटचं इथे पतन घडलं जाते. एस्टनचा बेत घेणारा चेंडू होता, बोल्ड काढला गेला. पहिले चेंडू अतिरिक्त थोडे फेकले गेले आणि त्यानंतरच्या चेंडूवरती दाखवलं गेलेली ट्रॅस्टर्डी होती. पहिले 2 चेंडू तुमच्या यामध्ये दाखवायचे आणि त्यानंतरच्या चेंडूवरती आम्हाला सामना पलटवायचा हे तिथे दाखवून दिलं जात आहे. फैज खले उर्फ टिपू, या टेनिस क्रिकेट मध्ये टिपू या नावाने ज्याला ओळखलं जातं, मान आणि सन्मान ज्या टिपू या नावामध्ये आहे तो टिपू मैदानाच्या दिशेने यावी दाखल झाला असेल. टीमची टोटल धाव संख्या 56 धावा. आतापर्यंत गडी टोटल गमावले गेले 2. टिपू मैदानाच्या दिशेने दाखल झालाय. टिपूचा पहिला चेंडू या क्रीडांगणावरती फेस करतोय आणि पहिला चेंडू फेस करत असताना एक धाबीते सिंगल खर्च केली जाते. अप्रतिम फटका इथे आपण टिपूच्या बाजूतून पाहिला होता. मनगटातला वापर केला, चिप्सचा केलेला चेंडू होता. टिकलर आणि जायरी क्षेत्रामध्ये एका धाब्यासाठी ओमकारसाठी एकदा जोरदार टाळ्या. अप्रतिम क्षेत्ररक्षण ओमकार केदारच्या बाजूतून इथे घडलं जात आहे. आपल्या संघासाठी धाबा रोखायच्या आहेत. तण आणि धन आपल्या संघासाठी रोखायचंय आणि ते तण आणि धन इथे रोखण्याचा प्रयत्न ओमकार केदारच्या मदतीतून केला गेला होता.
नंतरचा चेंडू पंचांकडे दात मागितली जाते आहे, पंचाने दिला जातोय वाईट बॉलचा इशारा. कहाणीमध्ये ट्विस्ट आएगा आएगा जी हा, वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. वाईट बॉलचा इशारा दिल्यानंतर कहाणीमध्ये ट्विस्ट इथे दाखल केली जाते. सामना येऊन टेपला असेल, उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे. सामना येऊन टेपला, आता सामना जिंकण्यासाठी आता गरज असेल 10 चेंडू आणि 29 29 धाब्यांची गरज आहे. 10 चेंडू 29 धाबा. नंतरचा चेंडू हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. डॉट चेंडू या क्रीडांगणामध्ये जेवढा फेकला जाणार, मंदिरा स्पोर्ट तेवढं सेलिब्रेशन करताना पाहायला भेटणार आहे. पण क्रिकेट आहे अनिश्चिततेचा खेळ म्हणून ओळखला जाणारा हा सांघिक खेळ आता मैदानामध्ये रंगला असेल. 9 चेंडू आणि 29 धाब्यांची गरज असताना नंतरचा चेंडू या बी येतोय. डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. योगूला देखील चांगला जाणतो योगू, आणि ते जाणून क्रीडांगणामध्ये गोलंदाजी खेळली जाते. अनेक वर्षांचा दांडगा अनुभव या योगेशकडे आहे. अजून या षटकात याला उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिलाय. गोलंदाजी मार करून योगेश. नंतरचा चेंडू आखून टप्प्याचा होता, चेंडूला पाठवून दिला जात आहे. हवाई सुंदरी करत चेंडू चाललाय बॉर्डरच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी 4च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 62 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 7 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता आहे. 7 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता. चला हा फटका लाजवाब प्रॉपर टायमिंग मध्ये, प्रॉपर हवाई सफर करत मिडल ऑफ द बॅट करत चेंडूला पाठवून दिला गेलाय बॉर्डर लाईनच्या बाहेर. आता सामना येऊन टेपलाय. 6 चेंडू आणि 21 धाब्यांची गरज आहे. प्रेक्षक वर्गासाठी पुढे एकदा सांगतो, सामना टाय झाला तर काय काय सुपर डुपर ओव्हर होणार आहे. म्हणजेच काय, 6 चेंडूवरती विजय जर घोषित करायचा असेल तर तुम्हाला 21 धाबा बनवणं गरजेचं असेल. स्ट्रायकिंग एंड वरती इथे दाखल केला जातोय अक्षय आहे, आणि गोलंदाजी बाहेर करून गोलंदाज कोण दाखल केला जाणार आहे तो 21 धावा डिपेंड करेल. या बी आपण पाहतोय गोलंदाजी मार करून पुन्हा बोरकर वरती विश्वास दाखवला जातोय. 6 चेंडू 21 रनची आवश्यकता आहे. सामना अजूनही संपला नाहीये आहे. 6 चेंडू 21 रन. व्हॉट अ मॅच, काय सामना रंगलाय. जीपीएल पर्व 6व, आजची पर्वणी पहिली, आणि पहिल्याच पर्वणीमध्ये रंगलेला हा सामना आपण पाहतोय. या सामन्याच्या दिशेने 6 चेंडू 21 रनची आवश्यकता असताना पहिला चेंडू अक्षयसाठी वाईट प्लस मोजला जातोय का, नाही, फक्त आणि फक्त वाईट साठी मोजलाय. 6 चेंडू 20 रनची आवश्यकता आहे. आयुष्यात स्वतःला सिद्ध करायची ही ती वेळ आहे. हे से खरे क्षण आलेत. वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. कहाणीमध्ये ट्विस्ट, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळल्या घराच्या विटा देखील सोडत नाहीये. संकटावरती असं तुटून पडा, असे प्रयत्न करा की यशाचं फळ तुमच्या बाजूने नक्कीच जुळणार आहेत. कर्म यावी सांगून जाणार आहेत. कोण जिंकणार यावी, कोण हारणार. नंतरचा चेंडू परफेक्ट ब्लॉकल. निर्धाव चेंडूची सांगताय 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे. 5 चेंडूवरती 5 उत्तुंग चौकार खेळणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण लीग स्टेज मध्ये सामने खेळतोय. प्रत्येक धाव, प्रत्येक विकेट, प्रत्येक रन ही तुमच्यासाठी महत्वाची असणार आहे. 5 चेंडू आणि 19 रनची आवश्यकता असताना मुन्नाचा पुढील चेंडू बॉल बॉल यू मिस, आय हेट यू, इज डेफिनेटली हिट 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 हिट. विकेटचं पतन इथे घडलंय. अक्षय सलामीसाठी आलेला बॅटर क्रीडांगणाच्या बाहेर चाललाय. 4 चेंडू 19 रनची आवश्यकता आहे. नवीन बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल केला जातोय. इंद्रनील उर्फ इंदू, पैठण निकापाला बिलॉंग करणारा इंदू दाखल झालाय. क्रिकेट हा अनिश्चिततेचा घर म्हणून ओळखला जातं. 6 चेंडूवरती 1 धाव बनवली जाऊ शकते. हा क्रिकेटचा अनिश्चिततेचा खेळ आहे. 6 चेंडू 1 धावा होत नाहीत. एका चेंडूवरती 6 धावा होताना पाहिल्या आहेत. या क्रीडांगणावरती अजून एक नौका इतिहास इथे रचला जाणार का. इंद्रनील क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालाय आणि इंद्रनील साठी टाकलेला चेंडू हा डिक्लेअर घोषित 2 धाब्यांसाठी इथे खेचलाय.
2च्या मदतीने सामना इथे जाऊन पोहोचला असेल. धावसंख्या 70 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. सामना जिंकण्यासाठी 3 चेंडू आणि 17 धाव्यांचे आहे. 17च्या विरोधात कोण करणार इथे खतरा. 17 खतरा. येणारा चेंडू सांगून जाणार आहेत. नंतरचा चेंडू इंद्रनीलने खेळला होता. अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. सुरतच्या बाजूतून धावा इथे रोखल्या जात आहेत. 2 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता आहे. काही घडू शकतं कारण 0 चेंडूवरती मी स्वतःच्या डोळ्याने 16 धाबा होताना पाहिले आहेत. त्यात 16 धाबा इथे बनवल्या जाणार का की नाही. यावेळी टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. शेरअप केलं जातंय की येस यू कॅन डू इट. तू करू शकतोस. करावं लागणार आहे. कोण करणार कोण ठरणार. हिरो की झिरो. नंतरचा चेंडू टाकलेला अप्रतिम होता आणि त्यात नंतर चेंडू एका धाब्यासाठी इथे मोजला जातोय. सामना जिंकण्यासाठी 1 चेंडू आणि 15 रनची आवश्यकता आहे. 1 चेंडू 15 रन बनवण्यात जाणार की नाही याचं उत्तर आता क्रीडांगणाच्या आतून इथे भेटतंय. गोलंदाजी मार करून मुन्ना. दुसऱ्या इनिंग मधला शेवटचा चेंडू आणि इंद्रनीलने पाठवलेला चेंडू याबी आपण पाहतोय. 4 धाव्यांसाठी इथे घेतलाय आणि या 4च्या मदतीने धावसंख्या पूर्णपणे बनवली गेली. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. थँक्यू. या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवे दावेदार ठरला असेल. वन अँड ओनली हिरो कोण आहे आणि या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवे दावेदार ठरला असेल. वन अँड ओनली ओमकार केदार. मॅन ऑफ द मॅच. किशोरजी गुरव सर आपल्याला विनंती करेन आपल्या हस्ते या खेळाडूचा आपण गौरव करायचा असेल. या मॅचचा मॅन ऑफ द मॅच ओमकार केदार. मुख्य व्यासपीठावरती ओमकार आपण जोडले जायचं विनंती असेल. या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. गिव्ह अवे यावेळी काढल्या जाणार आहे. दुसरा कोण ठरणार. सेकंड वॉचचा मानकरी यावेळी असणार आहे आणि सेकंड वॉच हे कोण जिंकणार. आपल्या टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहू शकता. लाईव्ह मध्ये आपण पाहू शकता आपण कोण जिंकणार. गिव्ह अवेचा दुसरा मानकरी. गिव्ह अवेसाठी दुसरा पारितोषिक इथे काढलं जातंय आणि या दुसऱ्या पारितोषिकाचा विजेता कोण असणार आहे. आपल्या टीव्ही स्क्रीनवरती आपल्या मोबाईल वरती आपण पाहणार आहोत. उलट्या आकड्यांचा खेळ सुरुवात केली जाणार आहे. गिव्ह अवेचा मानकरी कोण ठरणार. स्टार्ट केले जाते. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. कोकणी लवर या ठरला असेल दुसऱ्या स्मार्ट वॉचचा मानकरी कोकणी लवर. आणि कोकणी लवर याला विनंती असेल माहिती आहे तुझं कोकणवरती खूप प्रेम आहे पण आम्हाला पण तुझं प्रेम दाखवू दे. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह या चॅनलला लाईक सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि इंस्टाग्राम ID वरती जाऊन या रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह वरती तुला SMS मित्रा करणं गरजेचं असेल आणि फॉलो करणं गरजेचं आहे. अन्यथा तुला बक्षीस दिलं जाणार नाही याची नोंद घ्या. कोकणी लवर 08 या दुसऱ्या स्मार्ट वॉचचा मानकरी या ठरला असेल. त्यानंतर मायक्रोफोन वरती आपल्याबरोबर बदल केला जाईल. जितू दादा आपल्या बरोबर जोडला जातोय. ओव्हर टू यू जितू दादा. हॅलो. धन्यवाद ओमकार. त्यानंतर होणारा सामना श्रीजा LIC शिरगाव विरुद्ध BBC भुतेवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल नाणेफेकीसाठी मैदानात यायचं आहे. BBC भुतेवाडीनी श्रीजा LIC शिरगाव या दोन संघांदरम्यान पाहायला मिळेल. पहिल्या फेरीतील प्रत्येक संघांचा इथे एक एक सामना